बाईपण भारी दिवा या गाजलेल्या मराठी सिनेमात झळकलेली अभिनेत्री दीपा परब अनेक वर्षांपासून इंडस्ट्रीत काम करत आहे. अंकुश चौधरी सोबत लग्नगाठ बांधल्यानंतर दीपाने अभिनयातून ब्रेक घेतला होता. मात्र बाईपण भारी देवा या सिनेमातून आणि तू चाल पुढं या मालिकेतून तिने दमदार कमबॅक केला. आता दीपा थेट हिंदी सिनेमात मुख्य भूमिकेत झळकणार आहे. दिग्दर्शक संतोष मांजरेकर यांनी त्यांच्या आगामी हिंदी सिनेमाची घोषणा केली आहे. फकीरियत असं या सिनेमाचं नाव आहे. सिनेमाचं पोस्टर त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलं आहे. जहाँ खत्म होती है जरूरत वही शुरू होती है फकीरियत असं त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. अनुजा जानवळेकर यांच्या एक विद्रोह एक क्रांती या पुस्तकांवर सिनेमा आधारित आहे. लवकरच सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. सिनेमात अभिनेत्री दीपा परब गुरुमाई मा रुद्रात्मिका यांची मुख्य भूमिका साकारणार आहे. अशाच अजून माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.